नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे चुलीवरचं टोमॅटोचं सार। त्यासाठी 5 टोमॅटो घेतले आहेत मध्यम आकाराचे, किसलेलं ओलं खोबरं घेतलं आहे, शंकेश्वरी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हा कांदा आहे एक कापून घेतलेला आहे। सर्वप्रथम आपल्याला हे टोमॅटो आहेत ते कापून मिक्सरला लावून घ्यायचे आहेत। बघा, आता हे कापून आपण या मिक्सरच्या भांड्यात टाकत आहोत। आता हे मिक्सरला लावून आणूया। टोमॅटोची प्युरी आता मिक्सरच्या भांड्यात तयार झालेली आहे, आपण पाहू शकता। टोमॅटोची ही प्युरी आता ह्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे। अशा प्रकारे काढून घेतली ही टोमॅटोची प्युरी। आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शंकेश्वरी मिरची आणि कांदा, आलं यांची पेस्ट करून घ्यायची आहे। आता याची पेस्ट करून आणल्यानंतर आपण पाहू शकता किती मस्त प्रकारे लाल भडक अशी झालेली आहे। आता ही चटणी सुद्धा म्हणजे पेस्ट सुद्धा दुसऱ्या भांड्यामध्ये आपण काढून घेतलेली आहे। आता ह्या दोन्ही चटण्या मिक्स करून पण घ्यायच्याच आहेत आपल्याला एका भांड्यामध्ये। याच मिक्सरच्या भांड्यात ओलं खोबरं किसलेलं आपल्याला ॲड करायचं आहे आणि ती सुद्धा पेस्ट करून आणायचं आहे। आपण पाहू शकता ही सुद्धा पेस्ट करून आणलेलं आहे। आता चुलीवरती आपण एक टोप तापत ठेवला होता। आता या टोपामध्ये 1 चमचा तेल टाकलं आहे आणि आता यामध्ये राई जिऱ्याची फोडणी घालण्यासाठी राई जिरं सुद्धा टाकलं आहे आणि लसूण सुद्धा टाकलेली आहे। आता बघा, छान प्रकारे आता तडतडत आहे आपली राई जिऱ्याची फोडणी। आता यामध्ये कढीपत्त्याची पानं सुद्धा टाकली आहेत आणि आता जरा परतून घ्यायचं आहे। आणि आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे आपण मिश्रण बनवलं होतं ना शंकेश्वरी मिरचीचं आणि टोमॅटोचं, ते सुद्धा ॲड करून छान प्रकारे ढवळून घ्यायचं आहे। चांगलं असं ढवळून झाल्यानंतर यामध्ये थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला ढवळून घ्यायचं आहे। मसाला यासाठी टाकायचा नाही कारण का मिरचीच टाकली आहे ना आपण मसाल्याच्या बदल्यात, म्हणून मसाला नाही टाकायचा आहे, फक्त हळद टाकायची आहे। आणि छान असं परतून घेतल्यानंतर बघा, सोनेरी रंगसुद्धा या आपल्या ग्रेव्हीला आलेला आहे। टोपामधील टोमॅटोच्या पेस्टला छान प्रकारे उकळी येत आहे, आपण पाहू शकता, आणि सोनेरी रंग पण आलेला आहे। आता या टोपामध्ये आपल्याला ओल्या नारळाची पेस्ट जी आधी आपण करून घेतली होती ना, ती पेस्ट आपल्याला यामध्ये ओतायची आहे। आपण पाहू शकता यामध्ये आता ओल्या नारळाची पेस्ट आम्ही ओतली आहे। आता हे छान प्रकारे चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायची आहे। आता या टोमॅटोच्या साराला एक उकळी आपण यायला द्यायची, जेणेकरून याला चांगला फ्लेवर येईल। आणि त्याचबरोबर यामध्ये आता उकळी यायला लागल्यावर 4 कोकम टाकायचे आहेत। कोकम टाकून झाले आहेत आणि आता चवीनुसार मीठसुद्धा यामध्ये आपल्याला टाकायचं आहे। चवीनुसार मीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला हे छान असं ढवळून घ्यायचं आहे। बघा, किती सुंदर अशी आपलं टोमॅटोचं सार तयार झालेलं आहे। टोपातील टोमॅटोच्या साराला छान प्रकारे उकळी येत आहे। आता आपण हे टोमॅटोचे सार एका प्लेटमध्ये काढून घेऊया। आपण हे टोमॅटोचे सार एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत। मस्तपैकी लाल लाल भडक असं टोमॅटोचं सार आपलं तयार झालं। अशा प्रकारे आम्ही हे टोमॅटोचं सार बनवलं। जर आपल्याला सुद्धा हे टोमॅटोचं सार अशा प्रकारचं बनवायचं असेल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून नक्की पहा आणि त्या प्रकारे हे टोमॅटोचं सार बनवा आणि कसं झालं, म्हणजे त्याची चव कशी आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा। आणि ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।